दोडामार्ग तालुक्यात विरडी प्रकल्पाचे उपविभागीय अभियंता एस एस बागेवाडी यांना वीज पाणी रस्त्या संदर्भाच्या प्रशासकीय मान्यता घेण्यासाठी 10 एप्रिलची डेडलाईन देऊन विरडी प्रकल्पग्रस्तांनी बुधवारी सुरू केलेलं उपोषण दिवसभरानंतर स्थगित केलं. प्रकल्पग्रस्त आणि प्रकल्प अधिकारी यांच्यामध्ये शिवसेनेचे तालुका प्रमुख बाबूराव धुरी यांनी शिष्टाई केली. यावेळी पंचायत समिती सभापती गणपत नाईक आणि उपसभापती सुनंदा धरणे उपस्थित होत्या. विरडी प्रकल्पाचं काम सुरू करण्याआधी 42 कुटुंबांचं पुनर्वसन आवश्यक होतं. सन 2007 प्रकल्प बाधितांना भरपाई देण्यात आली, पण पुनर्वसन वसाहतीत भूखंड देण्यात आले नाहीत. 10 वर्षात पैसे संपले, भूखंड नसल्यानं घर बांधायचं राहून गेलं. भूखंड मिळाल्यावर घर बांधायचंच असल्यानं बुडीत क्षेत्रातील घरांची दुरुस्ती लांबणीवर पडली. आता घरही नाही आणि भूखंडही नाही अशी स्थिती आहे. पावसाळ्यात घरं कोसळून जीवित व वित्तहानी होण्याची भीती आहे. म्हणून भूखंड आणि पुनर्वसन वसाहतीत वीज पाणी रस्ते आणि अन्य सुविधांची मागणी प्रकल्पग्रस्त करत होते, पण शासनानं दखल न घेतल्यानं त्यांनी बुधवारी उपोषणाला सुरुवात केली. नियोजित पुनर्वसन वसाहतीतील आंब्याखाली उपोषण सुरू केलं. वैद्यकीय अधिकारी रामदास रेडकर, डॉक्टर एम डी अंधारी यांनी सायंकाळी उपोषणकर्त्यांची तपासणी केली. तसंच शिवसेना तालुका प्रमुख बाबूराव धुरी, सभापती गणपत नाईक, उपसभापती सुनंदा धरणे यांनी प्रकल्पग्रस्तांची भेट घेतली. त्यांनी प्रकल्पग्रस्तांच्या वतीनं बागेवाडी यांच्याशी चर्चा केली आणि लिंबू पाणी देऊन उपोषण स्थगित करण्याची विनंती केली. प्रकल्प 2007 कार्यान्वित झाला. 2007 खऱ्या अर्थानं प्रकल्पग्रस्तांच्या ह्या ठिकाणच्या जमिनी ताब्यामध्ये घेतल्या. ज्यावेळी जमिनी ताब्यामध्ये घेतल्या गेल्या, घरं ताब्यामध्ये घेतली गेली, तिथपासून खऱ्या अर्थानं पुनर्वसनाची प्रक्रिया चालू होणं गरजेचं होतं. पण 2017 आज तक ह्यांना भूखंड ह्या ठिकाणी दिलेलं नाही. त्या ठिकाणचे त्यांचं पुनर्वसन क्षेत्र आहे, त्या ठिकाणी रस्ते नाहीत, वीज नाहीत, आणि त्यांची जी राहती घरं आहेत ती जीर्ण झालेली आहेत. त्यांना एक गोष्टीची माहिती आहे की ही घरं दुरुस्त करून काय फायदा नाही आहे. गेल्या 10 वर्षामध्ये कुठच्याही प्रकारची डागडुजी झालेली नाही. घरं येणाऱ्या पावसामध्ये कोसळू शकतात. ह्या ठिकाणी त्यांना भूखंड दिलेले नाहीत. भूखंडामध्ये विजेची सोय नाही, भूखंडामध्ये रस्ते नाहीत. मग ह्या लोकांनी करायचं का? वारंवार ह्यांनी पत्रव्यवहार केला, वारंवार ह्यांनी मागणी केली, मात्र त्यांच्या मागणीला दाद न दिल्यामुळे आज ह्या ठिकाणी प्रकल्पग्रस्त उपोषणाला बसले. परंतु हा जो त्यांचा प्रश्न आहे तो शासन स्तरापर्यंत पोचवण्याची आम्ही हमी घेतलं. त्याचबरोबर ह्या ठिकाणी पाटबंधाऱ्याचे अधिकारी वर्ग आलेले, त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की येत्या 10 दिवसामध्ये ह्या सर्व कामाला प्रशासकीय मंजुरी घेण्याची जबाबदारी तुमची आहे. आणि प्रशासकीय मंजुरी जर आपण घेतली नाही तर आम्ही 11 तारीखपासून पुन्हा ह्या ग्रामस्थांबरोबर ह्या ठिकाणी आम्ही आंदोलनामध्ये आम्ही ह्या ठिकाणी उतरणार आहोत. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की हे लोक ह्या ठिकाणी खऱ्या अर्थानं बेघर झालेली आहेत, मात्र बेघर यादीमध्ये ह्यांचं लोकांचं नाव नाही आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी सभापती, उपसभापती, पंचायत समितीच्या ह्या ठिकाणी ह्या सर्व आंदोलनामध्ये सहभागी झाले. त्यांनी मान्य केलं की ड वर्गामध्ये ह्यांची नावं समाविष्ट केल्यानंतर तात्काळ त्यांना DRDकडनं त्यांच्या घरांसाठी आवश्यक त्या निधीची मंजुरी आम्ही घेऊ. त्याचबरोबर दोडामार्गच्या तहसीलदारांनाही हे ग्रामस्थ ह्या ठिकाणी जे भेटणार आहेत आणि घरं आमची येणाऱ्या पावसामध्ये कोसळू शकतात, त्यामुळे आमची पर्याय व्यवस्था करा अशा प्रकारचं निवेदनही हे सर्व ग्रामस्थ उद्या त्या ठिकाणी देणार आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये ह्यांच्या प्रत्येक आंदोलनामध्ये आम्ही ह्या ठिकाणी त्यांच्याबरोबर राहणार आहोत. हे सर्व आंदोलन चालू असताना सन्माननीय दीपकभाई केसरकरांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, सन्माननीय खासदार साहेबांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण दोन्ही सभागृहांचं कामकाज चालू असल्यामुळे त्यांचा संपर्क होऊ शकला नाही. मात्र त्यांच्या वतीनं आम्हींची जबाबदारी घेतलेली आहे. सर्व जो प्रश्न आहे तो जिल्ह्यामध्ये खास बैठकीचं प्रशासनाचं आयोजन करून यांचे जे काही प्रशासकीय मंजुरीसाठी जे प्रश्न रखडलेले आहेत ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी मला खात्री आहे की दीपकभाई त्यांना तात्काळ आदेश देतील. पाटबंधारे खात्याच्या डेप्युटी इंजिनियरने आज जे आम्हाला पत्र दिलं त्या पत्रात असं नमूद केलं की 1.5 महिन्याच्या आत सर्व सुविधा शासकीय मान्यता मिळून देऊ, आणि तसे न झाल्यास आम्ही त्यांना 10 दिवसांची मुदत दिली, तसे न झाल्यास 10 दिवसात परत स्थगित झालेलं आजचं उपोषण 11 तारीखपासून पुन्हा सुरू होईल. दिनांक 8 मार्च 2017 उपोषणाच्या संदर्भात पत्र पाठवण्यात आलेलं होतं. त्या अनुषंगानं पाटबंधारे खाते आणि पुनर्वसन अधिकारामार्फत 18 तारखेला ग्रामपंचायत विरडी या ठिकाणी बैठक झाली, पण त्या ठिकाणी कुठलाही प्रकारचा निर्णय झालेला नाही, त्यामुळे आम्ही उपोषणावरती ठाम होतो. आणि आज 29 तारखेला सकाळ 8 वाजल्यापासून आता 7 वाजेपर्यंत आम्ही उपोषण केलेलं आहे. त्या दरम्यान आज दुपारी पाटबंधारे विभागाचे डेप्युटी इंजिनियर या ठिकाणी आले
दिवसभर चर्चा झाली, पण संध्याकाळी त्यांनी असं आश्वासन दिलं की जी प्रशासकीय मान्यतेची कामं आहेत ती कामं येत्या 1.5 महिन्यामध्ये सोडू अशा प्रकार असं लेखी आश्वासन दिलं. परंतु आमचं म्हणणं आहे की 10 तारीखपर्यंत या सगळ्या मान्यता झाल्या पाहिजे, अन्यथा आपण 11 तारीखपासून आंदोलन करणार आहे. कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना न देता 11 तारीखपासून आंदोलन होणार आहे अशा प्रकारची आमची ठाम मागणी आहे आणि असं निवेदन आम्ही या अधिकाऱ्यांना सर्व या ठिकाणी दिलेलं आहे. जवळपास 10 वर्ष पाटबंधारे आणि पुनर्वसन विभागानं या ना त्या कारणानं विरडी प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन करण्यास टोलवाटोलवी केली, त्यामुळे प्रकल्पग्रस्तांना उपोषणाचं हत्यार उपसावं लागलं. शासनाचा वेळकाढूपणा लक्षात घेऊन त्यांनी दिलेली 1.5 महिन्याची मुदत प्रकल्पग्रस्तांनी 12 दिवसांवर आणली. या काळात प्रशासकीय मान्यता मिळवण्यात प्रकल्प अधिकारी कमी पडले तर पुन्हा 11 एप्रिलपासून नवं आंदोलन सुरू होईल, एवढं मात्र नक्की. प्रभाकर धुरी, कोकण नाव, दोडा मार्क.